नमस्कार. आज आपण संख्याज्ञान या पाठाविषयी पाहणार आहोत. संख्याज्ञान हे आपण इयत्ता तिसरीमध्ये पाहिलेलं आहे. त्याची पूर्व उजळणी करूया. संख्याज्ञानमध्ये काय पाहिलं आपण? संख्या अक्षरात लिहिणे, संख्या अंकात लिहिणे, क्रमाने पुढची संख्या लिहिणे, क्रमाने मागची संख्या लिहिणे हे पाहिलं. याच्यामध्ये हे अंक कार्ड जे दिसत आहे तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 हे अंक कार्ड वापरून आपण 2 अंकी संख्या तयार केली, 3 अंकी संख्या तयार केली. हे आपण इयत्ता तिसरीमध्ये पाहिले. त्याची उजळणी बघूयात आपण. संख्या अक्षरात लिहिणे. आता वर बघा, 1 नंबरला 205, 2 नंबरला 430, 567, 789 या पद्धतीत आपण गेल्या वर्षी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढची लगतची संख्या लिहिणे हे देखील आपण पाहिलं. बघा आता 305च्या पुढची लगतची संख्या काय येईल? काय येईल बरं? हां, 306, 307, 308. आता त्याच्या खाली 2 नंबरला 499च्या पुढची संख्या काय येईल? 500, 501, 502. त्याच्यानंतर 648. त्याच्या पुढची संख्या काय येईल? 649, 650 आणि 651. त्याच्यानंतर आपण आणखीन काय पाहिले? लगतची क्रमाने येणारी मागची संख्या. बघा 700च्या अगोदर काय येतं बरं? 700च्या अगोदर 699 बरोबर. 699च्या अगोदर 698, 698च्या अगोदर 697, जसं मी या ठिकाणी भरलंय त्या पद्धतीत. आता 399च्या अगोदर काय येतं? 398, 397 आणि 396. या पद्धतीत आपण ही संख्या गेल्या वर्षी लिहिलेल्या आहेत. ह्या आहेत लगतच्या मागच्या संख्या. आता पाहायचं आहे 4 अंकी संख्या आपल्याला. आता 4 अंकी संख्या पाहत असताना आता या ठिकाणी बघा प्रतीक दिलेले आहेत. ह म्हणजे 1000. म्हणजे आपण एकक, दशक, शतक आणि हजार किती दिलेलं आहे? एकच दिले. ह म्हणजे 1000. संख्येचे वाचन काय? 1000. नंबर 2ला किती ह दिलेत? 1, 2, 3, 4 दिलेत म्हणजे 4000. 3ला 2 ह दिलेत म्हणजे 2000. दशक किती आहे? 1 आणि सुटे 2 म्हणजे किती? 2012. किती आहे? 2012. या पद्धतीने आपण संख्या वाचायला शिकलो पाहिजे. याच्यामध्ये बघा 4 अंकी संख्या दिलेली आहे. 7 काय आहे? एकक. 5 काय आहे? दशक. 4 काय आहे? शतक आणि 3 काय आहे? हजार. आता हे संख्याचं वाचन करत असताना आपण कसं वाचन करायचं? 3 अंकी संख्यापर्यंत तुम्हाला येतं. कसं वाचन करायचं बघा. सुरुवातीची एकक आणि दशक ते 50 तर तुम्हाला वाचता येतं बरोबर. नंतर शतकला काय आहे? 6 म्हणजे 6ला काय म्हणायचं? 650. नंतर काय आहे? हजार. 7 आहे ना, 7000 म्हणायचं. 650, 7650. आता बघा संख्या अक्षरात लिहिलेल्या आहेत त्या आपल्याला एकक, दशक, शतक स्वरूपात मांडायच्या. पहिल्यांदा काय आहे? 2002. आता 2 आहे म्हणून एकक 2 लिहिलं आणि हजारला 2 आहे. दशक आणि शतक दिलेले आहेत का? नाही. मग काय लिहावं लागेल आपल्याला तिथं? बरोबर 0 0 लिहावं लागेल. दिलेलं नाही म्हणजे हे 2002 अंकात कसं लिहायचं पहा. आता त्याच्या खाली 7320. 20 आपण लिहू शकतो. 2 अंकी संख्या येते तुम्हाला एकक, दशक. आता 20च्या नंतर काय आहे? हजार. किती? 300. 7320 लिहिले बरोबर. त्याच्यानंतर आहे 9505. आता काय आहे? 5. 5 हे काय आहे? एकक. नंतर 500. शे म्हणजे शतक. शतक किती लिहावं लागेल? 5 लिहावं लागेल. शतक 5 लिहिला. नंतर दशक काय दिलाय का त्यांनी? नाही. म्हणजे काय लिहावं लागेल आपल्याला दशक? बघा काय लिहावं लागेल? 0. व्हेरी गुड. आता काय राहिलं? ह म्हणजे हजार. 9000. किती हजार? 9. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी किती लिहावं लागेल? हच्या रकान्यामध्ये 9 लिहिलंय. आता वाचा 9505. आता 1022. यामध्ये 22 ही संख्या तुम्ही लिहू शकता. 22 मध्ये 2 काय? एकक आणि पुढचं 2 दशक बरोबर. हे 22 तुम्ही लिहू शकता. आता नंतर काय आहे? 1000 म्हणजे हजारच्या रकान्यात 1 लिहावं लागेल. हजारच्या रकान्यामध्ये 1 लिहावं लागेल. शतक काय दिलंय का? नाही. म्हणजे शतक काय लिहावं लागेल? 0. काय लिहावं लागेल? 0. बघा लिहिलंय. आला. आता वाचा ती संख्या
1022. बरोबर. या पद्धतीत तुम्हाला 4 अंकी संख्या वाचायला आल्या पाहिजे. थँक्यू. आता पुढील व्हिडिओ आपण पुढचा जो चॅप्टर आहे तो पुढील व्हिडिओमध्ये पाहू. थँक्स फॉर वॉचिंग.